Abraham shows dependence in direction. अब्राम दाखवतो की दिशा आपल्याला कळायची असेल तर त्यात पण अवलंबून राहायला पाहिजे. Elijah and the widow also show dependence in supply. एलिया आणि ती विधवा बाई पण आपल्याला दाखवते की पुरवठा हवा असेल तर त्यालाही अवलंबून राहायला पाहिजे. David showed us dependence in battle. दावीद आपल्याला दाखवतो की युद्ध करायचंय तर त्यातही देवावर अवलंबून राहायला पाहिजे. Gideon shows us dependence in weakness. गिदोन आपल्याला दाखवतो की अशक्तपणात आपल्या देवावर अवलंबून राहायला The पाहिजे. disciples show us dependence in their mission. येशूचे शिष्य दाखवतात की कामगिरी आणि मिनिस्ट्र्या जरी देवाने दिलेल्या असल्या तरी त्या मिनिस्ट्र्यांमध्ये देवावरच अवलंबून राहायला पाहिजे. The woman with the issue of blood, रक्तस्रावी स्त्री दाखवते it shows the dependence in the times of desperation. की व्याकुळतेमध्ये देवावरच अवलंबून राहायला पाहिजे. The boy with the 5 loaves, 5 भाकरी असलेला मुलगा दाखवतो it shows the dependence in smallness. की लहान जे काही थोडं थोडं आपल्याकडे आहे त्याच्यातही देवावर अवलंबून राहायला पाहिजे. Paul shows the dependence in affliction. द ग्रेट अपॉस्टल पॉल आपल्याला दाखवतो की त्रासांमध्ये आणि काटे इतके लागतायत त्याच्यातही देवावर अवलंबून राहायला पाहिजे. Jesus showed us dependence in his perfection. येशूंनी आपल्याला दाखवलं की मी एवढा परफेक्ट आहे पण त्याच्यातही मला देवावर अवलंबून राहायला And पाहिजे. so every one of them proves this truth. मग सगळेजण हे एकच सत्य पुराव्यासकट देतात. What is it? काय? Blessed are you poor. तुम्ही गरीब ते आशीर्वादित. Blessed are you poor. जे गरीब ते आशीर्वादित. That means blessed are you, you dependent ones. हे देवावर अवलंबून राहणारे तुम्ही आशीर्वादित. Blessed are you, your eyes are fixed on me. तुमचे डोळे माझ्यावर केंद्रित तुम्ही आशीर्वादित. Blessed are you, you are coming to the church तुम्ही चर्चला येताय तुम्ही and आशीर्वादित. listening to my word. वचन ऐकताय तुम्ही आशीर्वादित. Blessed are you, तुम्ही आशीर्वादित. for yours is the kingdom of कारण God. देवाचं राज्य तुमचं आहे. Yours is the kingdom of God. देवाचं राज्य तुमचं In आहे. other words, the ones who depend on God, दुसऱ्या शब्दात जे लोक देवावर अवलंबून राहतात the kingdom of God belongs to them. देवाचं राज्य त्यांच्या मालकीचं आहे. हालेलुया. So dependency is not weakness, तर देवावर अवलंबून राहणं म्हणजे का कमजोरी नाहीये. it's wisdom. ते ज्ञान आहे. ते शहाणपण आहे. Amen. Amen. And so God fills what man empties. मनुष्य जे रिकाम करतो ते देव भरतो. When you depend on God, you dominate over the world. देवावर अवलंबून राहाल जगावर राज्य कराल. आमेन. So poverty means तर गरिबी म्हणजे they are heaven's billionaires. ते स्वर्गातले अब्जोपती आहेत. Poverty means I lean on God. गरिबी म्हणजे मी देवावर अवलंबून जगतो And that's why I'm lifted by God. म्हणून मला देव उचलतो. Amen. आमेन.